हे पहा व्ह्यूअर्स, आपली काजू कतली मी कट करून पीनट. हा व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत शेंगदाण्याची कतली. जे काजूची आपण बनवतो ना त्याच्याऐवजी पण शेंगदाण्याची बनवणार आहे, एकदम स्वस्त आणि मस्त. तर इथे मी 2 वाटी जे आहे ना शेंगदाणे कढईमध्ये टाकते. आपण हे जे शेंगदाणे आहेत ना हे लो टू मीडियम फ्लेमवरती भाजायचे आहेत. हाय फ्लेम करायची नाही आहे, कारण शेंगदाण्याचा जर कलर बदलला तर मग कतलीला डार्क कलर येईल. तर इथे मी एक वाटी कुठलीही मेजरमेंटला तुम्ही वापरायची आहे. इथे मी 2 वाट्या शेंगदाणे घेतलेले आहेत आणि तीच वाटी आपण साखर मोजण्यासाठी देखील वापरणार आहोत. हे पहा, इथे मी लो फ्लेमवरती हे शेंगदाणे भाजून घेत आहे. आपल्याला लो फ्लेमवरच भाजायचे आहेत, कारण शेंगदाण्याचा कलर आपल्याला जास्त चेंज होऊ द्यायचा नाही आहे. तर हे मी शेंगदाणे भाजून मग तुम्हाला दाखवते. हे पहा, आता 10 मिनटं झालेली आहे. मी ह्याला लो फ्लेमवर हे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. आता आपण हे एका कपड्यावर काढून चोळून ह्याचे सगळे जी सालं आहेत ना शेंगदाण्याची ती काढायची आहेत. हे पहा व्ह्यूअर्स, आपले पूर्ण शेंगदाण्याची जी सालं आहेत ना ती मी काढून घेतलेली आहे. आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत शेंगदाणे. हे पहा, मी व्यवस्थित साल काढलेला आहे. एखाद्या दाण्याचं साल राहिलं तरी काय हरकत नाही. हे पहा, इथे मी शेंगदाणे छान असे बारीक ह्याची पावडर करून घेतलेली आहे मिक्सरला. ही आपण एकदा चाळून घेणार आहे, कारण जर जाड कण राहिले ना तर आपली कतली जी आहे शेंगदाण्याची ती चांगली बनणार नाही. त्यामुळे आता आपण ही चाळून घेऊया आणि ह्याच्यामध्ये जाडसर राहिलेले तुकडे परत आपण मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. तर इथे पहा, अशी चाळणीमध्ये आपण ही पावडर जी आहे ना आपली ती, हे बघा खाली एकदम मऊ पडतीये, अशी चाळून घ्यायची. आणि हे जाडसर राहिलेले जे असेल ते आपण मिक्सरला परत एकदा फिरवून घ्यायचं आहे. ह्याच्यामुळे काय होतं ना, आपली जी कतली आहे ना एकदम बाहेर मार्केटमध्ये मिळते तशी काजू कतली सारखी दिसते. हे पहा, हे जाड कणे हे आपण परत मिक्सरमधून फिरवून घ्यायचे आणि ही एकदम सॉफ्ट पावडर आहे. तर अशा प्रकारे आपण पूर्ण शेंगदाणे चाळून घेऊया बारीक केलेले. हे पहा, आपण आता चाळून घेतलेली आहे आणि एवढं जे जाडसर भाग उरलेला आहे चाळून मिक्सरला फिरवून, तो आपण कुठल्याही भाजी वगैरेमध्ये वापरू शकतो. ह्याच्यात आपल्याला ॲड करायचं नाही, नाहीतर मग आपली जी कतली आहे ती खराब होऊ शकते. तर आता हे आपण जे घेतलेलं आहे ह्याच्यामध्ये आपण ॲड करणार आहे 2 टेबलस्पून भरून मिल्क पावडर. पहा, ही 2 टेबलस्पून मिल्क पावडर आहे जी आपण ह्या शेंगदाण्याच्या पावडरमध्ये ॲड करतोय. आता आपण ही मिक्स करून घ्यायची आहे व्यवस्थित. जर तुमच्याकडे नसेल, नाही टाकली तरीही काही हरकत नाही, पण टाकली तर ह्याची जी टेस्ट आहे ना ती आणखीन जास्त टेस्टी होईल. जास्त नाही, फक्त 2 टेबलस्पून लागणार आहे. तर आता आपण साखरेचा पाक तयार करायला घ्यायचा आहे. हे पहा, इथे मी पॅन घेतलेला आहे. तर ज्या वाटीने आपण शेंगदाणे मोजले होते ना तीच वाटी घ्यायची आणि त्या वाटीने मी 1 वाटी साखर घेतलीये आणि ह्याच्यात आपण टाकणार आहे अर्धी वाटी पाणी. अर्धी वाटी पाणी टाकून आपण आहे ना ह्याचा पाक बनवणार आहे. पाक म्हणजे आपण फक्त साखर विरघळवून घेणार आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला साखर व्यवस्थित अशी विरघळवून घ्यायची आहे या मिश्रणामध्ये. तर हाय फ्लेम करा आणि साखर व्यवस्थित विरघळवून घ्या. थोडक्यात आपल्याला एक चिकट सिरप बनवायचा आहे. साखर विरघळली की मी दाखवेल तुम्हाला. हे पहा, आता आपली छान अशी ना साखर विरघळलेली आहे. तर ह्याचं ना आपण 2-3 मिनटं ह्याला उकळायचं आहे, म्हणजे एक चिकट असा सिरप तयार होईल. हे पहा, तुम्ही बघू शकता चमच्याला कशी अशी तार निघल्यागत चिकट सिरप आहे. एक 2-3 मिनटं ह्याला आपण उकळून घ्यायचं आहे. मग मी तुम्हाला दाखवते 2-3 मिनिटानंतर. हे पहा, आता 2 ते 3 मिनिटं झालेले आहे. आपला पाक असा छान असा चिकट झालेला आहे. तर मी तुम्हाला दाखवते.
तर हे पहा, तार अशी तुटतीये, बनत नाहीये पण अशी तुटतीये. तर अशी पाकाची आपली कन्सिस्टन्सी झाली ना, म्हणजे साखर विरघळल्यानंतर मोजून 2 ते 2.5 मिनटं आपण हा पाक शिजवलेला आहे. आता आपण ह्याची जी आपली पावडर आहे शेंगदाण्याची आणि दूध पावडर जी आपण मिक्स केलेली ती ह्याच्यात ॲड करायची आणि गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे. आता आपण हे मिश्रण छान असं, आता मी काय केलंय ना, गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि हे मिश्रण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे एकजीव होईल. आता परत गॅसची फ्लेम ऑन करायची आहे आणि लो फ्लेमवरती 1-2-3 मिनटं हे आपण शिजवायचं आहे मिश्रण. तसं तर जास्त वेळ शिजवायला लागणार नाही, आपण परफेक्ट साखरेमध्ये पाणी टाकलं होतं त्यामुळे. आता आपण ह्याच्यामध्ये ना 1 चमचा तूप टाकायचं आहे, जास्त नाही 1 चमचा, कारण आहे ना ह्याला छान अशी चकाकी येते. म्हणजे जे आपलं मिश्रण आहे ना त्याला छान अशी एक शाईन येते. हे पहा, आता पॅन पूर्ण ना सोडला आहे मिश्रणाने आणि एक घट्ट गोळा झालेला आहे. तर आपली जी कतली आहे ना ती आता रेडी आहे. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि हे काढून घ्यायचं आहे. हे पहा, बघू शकता तुम्ही, एकदम सॉफ्ट अशी हिचं टेक्स्चर झालेलं आहे. तर आता ही मी एका प्लास्टिकच्या पेपरवर काढत आहे मिश्रण संपूर्ण. तर इथे पहा, मी एक प्लास्टिकचा पेपर घेतलेला आहे, तेलाची पिशवी वगैरे तुम्ही वापरू शकता, आणि त्याला तूप लावलेलं आहे. आता आपलं जे मिश्रण आहे ना ते आपण ह्याच्यावरती काढून घ्यायचं आहे. संपूर्ण मिश्रण पॅनमधून आपण आता काढून घेऊया. हे पहा, आपलं जे मिश्रण आहे ते संपूर्णपणे आपण काढून घेतलेलं आहे. आता हे जे मिश्रण आहे ना हे गरम गरम असतानाच आपण आहे ना असं थोडंसं मळून घ्यायचं आहे या प्लास्टिकच्याच पेपरने, ज्यामुळे काय होईल ना हे एकजीव होईल आणि आपली जी कतली आहे ना ती आपल्याला व्यवस्थित अशी लाटता येईल. तर हे मिश्रण खूप गरम आहे, तर तुम्ही प्लास्टिकचाच वापर करा. ह्याच्यामुळे काय होतं ना, एकजीव होते काजू कतली आणि छान अशी तुम्हाला ती लाटता येईल. हे पहा, तुम्ही टेक्स्चर बघू शकता कतलीचं किती छान आलेलं आहे. तर आता आपलं हे मिश्रणाचा गोळा एकजीव झालेला आहे. तर हा गरम असतानाच आता आपण हा लाटून घेणार आहे. त्यासाठी मी अजून एक इथं पिशवी घेतलेली आहे, ती आपण ह्याच्यावर ठेवून ही लाटून घ्यायचं आहे. पहा, ह्याच्यावर मी दुसरा पेपर ठेवून आता हे लाटून घेतेय छानपैकी. आता आपल्याला लाटायचं आहे. हे पहा, आपल्याला जितपत जाडीचं पाहिजे ना तितपत आपण हे लाटून घ्यायचं आहे. कतली साधारणतः जितकी जाड असते ना त्या प्रमाणात आपण हे लाटून घ्यायचं आहे.
हे पहा, आता इथे मी छान असं ना हे लाटून घेतलेली आहे काजू कतली. आता आपण ह्याच्यावरती तुमच्याकडे असेल तर चांदीचा वर्क लावा, नसेल तर कट केली तरी चालेल. तर आता माझ्याकडे आहे तर मी लावते. तुमच्याकडे नसेल, नाही लावला तरी काही हरकत नाही. हे पहा, आता मी चांदीचा वर्क लावून घेते सगळ्या आपल्या काजू कतलीला. हे पहा, आता आपली जी कतली आहे ती सेट झालेली आहे. आता आपण ह्याचे पीसेस करून घेऊया. आता मी ही पूर्ण कट करते आणि मग तुम्हाला पीसेस काढून दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आपली शेंगदाण्याची कतली तयार आहे. पीनट कतली कशी दिसतीये ना, टेस्टी टेस्टी, यमी यमी. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली तर कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा.